यात आता सध्या आम्ही एक दोन लेटर करता. ही फक्त टेस्ट म्हणून आम्ही लेटर करता की लेटरा लोकांक पावत ना. आणि हे जे आम्ही टेस्ट म्हणून करता आणि यांच्यानी केला ते आम्ही टेस्ट म्हणून आता या पोस्ट ऑफिसान घालतले. हे असा पोस्ट ऑफिस लेटर बॉक्स आणि तिथून आम्ही हे बे हांगा हे घालता दोन्ही लेटर हे बे. तसं नाही रे, म्हणजे तू कुठे एक्झाम दिली होती? मी तिकडे कोल्हापूरला. कोल्हापूर नाही, नागपूरला. मग तुला डिमांड त्यांच्या SSP ने केले, कोणी केलं? तर त्यांनीच डिमांड केली. 3.5 लाख. 3.5 लाख डिमांड केली तुला पोस्टला. नाही तर तू गोव्यात. नाही तसं नव्हतं. नाही, पास व्हायला. हे आता हे सायकल चौथी आहे ना, त्याच्या अगोदर 2-3 सायकल झालीत ना, त्यावेळची गोष्ट आहे. नाही म्हणजे पास व्हायला, म्हणजे तुला सिलेक्ट करायला. म्हणजे सिलेक्शन तुझं पक्क समजा. पक्क, हा. फिक्स. म्हणजे 3.5 लाख दिले तर फिक्स. हा असं आहे. काय सांगितलं, जर 90% असेल तर चान्स फिक्स आहे तुमची. हा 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 90% असेल तर चान्स कमी आहे. ते सांग. हा म्हणजे 90% अबाव पाहिजेच, पाहिजे. कारण ते मेरिट बघतात. मेरिट म्हणजे टफ कॉम्पिटिशन आहे. टर्म कॉम्पिटिशन आहे आणि प्लस पैसे पण मागतात. पैसे नाही, कॉम्पिटिशन टफ असल्यावर नाही, कारण मी अनेकट्याला विचारलं, त्याने म्हटलं मला 4.5 लाख मागलं. तुला 3.5 लाख मागितले. तू आता GDS ये म्हणतो, तू जेवण किती लागला? बरं, आम्ही पण म्हणा. सो आम्ही येयल्या इकडे हांगा हे आसा आमचे पोस्टमॅन, तेंच्यांनी लेटरां व्हरता ते घराक. सो हांव ते तुमकां दाखोवं शकता. हे पळयात, ही आसा रजिस्टर लेटरां. तुम्ही ट्रॅकिंग नंबर पळोवं शकता. ही रजिस्टर लेटरां हांव तुमकां दाखयता. ही रजिस्टर लेटरां डिलिव्हर दाखयल्ली आसा. अशी खुबशी लेटर आसा. हेय रजिस्टर आहा, हेय रजिस्टर आहा पळयात. अशें करून कमीत कमी 10-15 लेटरां आसा. प्लस ऑफिस ऑफ मामलेदार ही लेटरां हेगेले ट्रॅकिंग नंबर पळया हांगा. आणि ट्रॅकिंग नंबर आणि ऑफिस ऑफ जॉयंट मामलेदार अशी करून आता तुम्ही पळयला ही कितली लेटरां आहा ती. इतली लेटरां तो आता घरा व्हरता. आणि ही ऑलरेडी डिलिव्हर दाखयल्ली आसतली, कित्याक विदाउट डिलिव्हर ही घरा व्हरपाक मेळना. सो तेणें ही घरा व्हेल्ली आसा. तुम्ही चिंता ही कशें कितें तें. ओके, आनी कितें लेटरां आसा जाल्यार हांव ती पळयतलो. पूण ही इतली लेटरां आसा ती देसाय म्हणटा तेणें ही घरा व्हरता तो. सो ऑलरेडी डिलिव्हरी दाखयल्ली आसतली 12 तारखेक. तुम्ही ट्रॅकिंग नंबर आनी एकदां पळया. हो पळय, हो ट्रॅकिंग नंबर तुम्ही ट्रॅक केला जाल्यार कळटलें की 12 तारखेक ते डिलिव्हर जाला म्हणून. ओके, बरें. सो ही दुसरी लेटर आसा. ही स्पीड पोस्ट आहा. ओदय दाखयली ती रजिस्टर. ही स्पीड पोस्ट नंबर पळया, ट्रॅकिंग नंबर JB 1190162774IN. ही लेटरां तो आतां घरा व्हरता. सो तुम्ही चिंता. हे दोन्ही चेकबुक आसा, हो ATM आसा. ही ऑलरेडी डिलिव्हर दाखयल्ली आसा लेटरां. ही कशी डिलिव्हर दाखयली ती पळया. तुम्ही ट्रॅकिंग नंबर आनी एकदां पळया. हो नंबर हा 89343845. ओके, हो जो नंबर आसा तो JA 0030768421 IN 02421 IN. सो तुम्ही चिंता की ही लेटरां तो कसो घरा व्हरता. डिलिव्हर जायनासतना ही घरा कशी व्हरता. ही तो घरा व्हरता. सो तुम्ही चिंता, अशी खूबशी लेटरां तो घरा व्हरता. आणि हेजेर तुम्ही विचार करा. आणि हे हांव फुडें पावयतलो.